हॅलो नमस्कार. मालवणी कट्ट्यामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत सफरचंद मिल्कशेक आणि त्यासाठी लागणारं साहित्य आणि कृती पाहूया. सफरचंद मिल्कशेकला लागणारं साहित्य, ही साखर घेतलेली आहे, हे सफरचंद धुवून चिरून घेतलेलं आहे, दूध आहे, वेलची, सजवण्यासाठी काजू आणि बदाम. चला मग आता कृती करू. बरोबर. प्रथम आपण सफरचंद घालून घेऊ. दूध, साखर, वेलची आणि यात आपण मिक्सरला लावून घेऊया. आता मिक्सरला लावून झालेलं आहे आपलं, त्यात आपण ग्लासमध्ये ओतूया. आणि काजू, बदाम. आपलं हे मिल्कशेक तयार झालेलं आहे. सध्या खूप गरमी झाल्यामुळे मी सगळ्या प्रकारचे मिल्कशेक तयार करते, त्यामुळे आपण याचा आस्वाद घ्या आणि स्वस्त राहा, मस्त राहा. आपल्याला ही कृती आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कॉमेंट्स करायला विसरू नका. चला मग पुन्हा भेटूया.